जय श्रीकृष्ण. काव्य शिकव. नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज जन्माष्टमी, गोकुळाष्टमी. हिंदूंचं एक प्रमुख दैवत जो भगवान श्रीकृष्ण, ज्याने मानवरूपात जन्म घेतला तर परमेश्वर असं मानतात, अवतार मानतात. आणि कृष्ण म्हटलं की फक्त राधाकृष्ण किंवा मुरलीधर असंच आपण बघतो. खरं तर कृष्णाचं पूर्ण जीवन हे आपल्याला इतर देवांपेक्षा अधिक मार्गदर्शक आहे असं मला वाटतं, जर त्याचा विचार केला, अभ्यास केला तर. अगदी बालपणापासून कृष्ण वृद्ध होईपर्यंत अनेक प्रसंगातून तो आपल्याला धडा शिकवत गेला आहे. आपल्याला त्याने आदर्श ठेवला आहे. जीवनात त्या प्रसंगी कसं वागायचं, काय करायचं, पण त्याचा आपण विचार करत नाही. म्हणजेच चक्रधरपेक्षा आपल्या मुरलीधर श्रीकृष्ण शिकवला गेला, आपण त्याचाच विचार केला. चक्रधर श्रीकृष्ण कळलाच नाही. त्याच्या कृती जर बघितल्या कृष्णाच्या, त्या प्रसंगात त्याने जसं वर्तन केलं आहे तर ते थक्क करणारं त्याचं जीवन आहे. एखादी कथा असावी, सरळ असावी कथा, सामान्य, तसं कृष्णाचं जीवन नाही. अगदी परस्पर विरोधी अशा कितीतरी घटना आहेत आणि कृष्ण कधीकधी तसं वागलेलं आहे, पण त्यामागे खूप गूढ अर्थ आहे. आणि कृष्णाचं जीवन हे खरोखरच अगदी खूप बारकाईने अभ्यास करावा, त्याचं अनुकरण करावं. म्हणजे आपल्या जीवनात जो प्रसंग येईल त्याच्यावर कशी मात करावी त्या प्रसंगानुरूप, ते कृष्ण आपल्याला शिकवतो असं मला वाटतं. आणि त्या गोष्टीवर किंवा कृष्णाचा आदर्श कसा घ्यावा, कृष्णाने कसं कसं काय केलं आहे, कुठल्या कुठल्या प्रसंगात त्याचं कसं वागलं आहे, वागणूक होती किंवा कसं त्याला मात केली त्या प्रसंगावर, संकटावर, ते या कवितेत मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. आपण जेव्हा इतिहास वाचतो तेव्हा क्षमाशील वृत्ती आपली, याचं आपल्याला खूप कौतुक वाटतं. पण सगळ्यात अधिक घात आपल्या राष्ट्राचा किंवा धर्माचा हे आपल्या क्षमाशील वृत्तीने केला आहे. एक दोन उदाहरण बघू. महाजी शिंदे यांनी टिपू सुलतानला 2 वेळा पळून लावला. तो क्षमा मागून गेला, जीवदान मागून गेला आणि त्यांनी जीवदान दिलं. ही किती मोठी चूक आहे. महाजी शिंदेसारखा योद्धा नंतर उत्तरेच्या मोहिमेवर गेला वर्षानुवर्ष, काही वर्ष, आणि त्या तितक्या वर्षात टिपू सुलतानने इथे अगदी देमाय धरणी ठाय केलं. इथल्या रयतेला लाखोंच्या कत्तली गेल्या, लाखोंचं धर्मांतरण केलं. जर त्याला पहिल्याच फटक्यात मारला असता, क्षमा केलीच नसती, क्षमा करण्याच्या लायकीचा होताच नाही पात्रतेचा, तर हे पुढचं प्रचंड मोठं संकट टळलं असतं. पृथ्वीराज चव्हाण त्याआधी मोहम्मद घोरीला 16 वेळा जीवदान दिलं म्हणतात. एकदा जीवदान दिलं ठीक आहे, दुसऱ्यांदा दिलं ठीक आहे, असं 4 वेळा दिलं तरी ठीक आहे, 5व्यांदा तो आला म्हणजे जीवदानाचा काय फायदा नाही. पराक्रमी होते राजा, पण हे क्षमाशील वृत्ती होती ती घातक होती. तो बावळटपणा होता, मूर्खपणा होता. 16 वेळा जीवदान देण्याची गरजच काय होती. आणि 17 वेळा जेव्हा पृथ्वीराज चव्हाण स्वतः कमी पडले तेव्हा त्यांचे अतोनात हाल केले, घोड्याला बांधून फरफडत नेलं, त्यांचे डोळे फोडले, त्यांच्या समोर त्यांच्या मुली स्त्रियांवर अत्याचार केले आणि शेवटी त्यांना देशातून बाहेर आणून हलाल करून मारले. हा इतिहास असताना महाजी शिंदेंनी परत क्षमा दिलीच. अशी शेकडो हजारो उदाहरणं आपल्या इतिहासात आहेत. या पूर्वीसुद्धा कृष्णाने सुद्धा क्षमा केली होती शिशुपालाला, पण ती त्याच्या आत्याने विनंती केली म्हणून. आणि एक वेळ नाही, 100 अपराध पोटात घालीन म्हणाला, पण 101 अपराध घडला की शिक्षा देणार, दंड देणार. इतर शत्रूंना त्याने क्षमा नाही केली, ती संधीच दिली नाही. मग तो इतिहास आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. पण आपण नको त्या पुरुषांच्या नादी लागून किंवा त्यांचा आदर्श घेऊन नाही, क्षमा करायला मोठं मन लागतं, मोठं धैर्य लागतं. अरे पण क्षमा करून नुकसान किती होतं. राष्ट्राचं नुकसान होतं, धर्माचं नुकसान, ते पाप आहे आणि ते तुमच्या डोक्यावर बसतं. स्वतंत्र भारतानंतर सुद्धा आतापर्यंत तेच चाललेलं.
शेजारी देशाने काही केलं तर आपण निषेध करतो, त्यांना क्षमा करायची. क्षमा केल्याने आपण मोठे होतो. चूक आहे ती. हेच सांगण्याचा या कवितेचा उद्देश आहे. कवितेचे शीर्षक आहे दुष्ट दंडावा आधी. दुष्ट दंडावा आधी. देवकीचा काना तो यशोदेचा नंद झालं. देवकीचा काना तो यशोदेचा नंद झालं. जमवणी बाळगोपाळ खेळे नाना रंगी खेळ. देवकीचा काना तो यशोदेचा नंद झालं. जमवणे बाळगोपाळ खेळे नाना रंगी खेळ. जन्मता सोडी मायतात. जन्मता सोडी मायतात पुढे कर्तव्यासाठी गोकुळ. जन्मता सोडी मायतात पुढे कर्तव्यासाठी गोकुळ. गुंतूने एका जागी सांगे श्रीकृष्ण मोह टाळ. बघा काय काय शिकवतोय. जन्मता सोडी मायतात पुढे कर्तव्यासाठी गोकुळ. गुंतूने एका जागी सांगे श्रीकृष्ण मोह टाळ. दुष्ट असो कुणीही करावे त्याला दंडित. दुष्ट असो कुणीही करावे त्याला दंडित. कंस मामा असो वा आप्त जयेंद्रथ. दही दुधाची चोरी करी तोच उचले गोवर्धन. दही दुधाची चोरी करी तोच उचले गोवर्धन. दुष्टांना दंडणारा काना होई जनार्दन. स्वतः समर्थ असोनी जमवी बाळगोपाळ. स्वतः समर्थ असोनी जमवी बाळगोपाळ. बाललीलातून शिकवितो एकीचे बळ. स्वतः समर्थ असोनी जमवी बाळगोपाळ. बाललीलातून शिकवितो एकीचे बळ. शत्रू नव्हते केवळ राक्षस. शत्रू नव्हते केवळ राक्षस द्वेष केला इंद्राने. शत्रू नव्हते केवळ राक्षस द्वेष केला इंद्राने. संकटे जरी आली किती मात केली युक्तीने. चुकीला क्षमा केली तरी घालू नये काळ. चुकीला क्षमा केली तरी घालू नये काळ. धडा देणा तुम्हा आम्हा वदला शिशुपाल. यशोदा माईस बालमुकुंद पुषे प्रश्न कूट. यशोदा माईस बालमुकुंद पुषे प्रश्न कूट. तोच पुढे जगता देई अद्वितीय गीतामृत. यशोदा माईस बालमुकुंद पुषे कूट प्रश्न. तोच पुढे जगता देई अद्वितीय गीतामृत. धन्यवाद. जय कृष्ण. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा. हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल किंवा कोण नवीन असेल तर तो अवश्य करा. आणि ही कविता आपल्या मित्रमंडळाने शेअर करा. धन्यवाद. आता परत एक कविता घेऊन नवीन कविता घेऊन भेटू. धन्यवाद.